काम केल्याचा आनंदाने गिराईक झालं त्याच्यामुळे खूप असं भारी वाटतंय. तरी किती कॅश जमली असेल दाखव बरं जरा. कॅश आज तर पिशवी भरलेली दिसते, कालच्या पेक्षा तर जास्तच झाली असेल असं मला तर वाटतंय. वा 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 वा, चांगला गल्ला झालाय, चांगला गल्ला समजलाय सोन्यानी. तर इथे तुम्ही पाहू शकता माझा काउंटर रेडी झालेला आहे. म्हणजे थोडंफार आदल्या दिवशीचं जे काही सामान आहे ते मी लावून ठेवलं आहे. आणि आत्ता वाजलेले आहे सकाळचे 9 आणि आजूबाजूला तुम्ही पाहू शकता सर्व लोक स्टॉल लावण्याची सगळ्यांची गडबड आहे. हे मी बनवलेले स्लाइस केक आहेत. तर तुम्ही ते पाहू शकता. मी माझं स्टिकरसुद्धा इथे प्रिंट करून घेतलेला आहे. प्रांजल्स रेसिपी लिहिलेला आहे आणि बेकफ्रेश या नावाने मी स्टिकर बनवलेला आहे. तर एक्सपायरी वगैरे आता घाई गडबड होती त्यामुळे त्यावर टाकली नाही, पण सगळ्यांना कन्व्हिन्स करू शकते मी की ते फ्रेश आहेत. आणि हा माझा कालचा उरलेलं सर्व मटेरियल आहे. तुम्ही पाहू शकता कपकेक थोडेफार उरलेत. तर हे 3 केक उरलेत, त्यातले 2 केक थोडेसे डॅमेज झालेले आहेत आणि खाली थोड्याशा पेस्ट्रीज वगैरे उरलेल्या आहेत. तर मावा पेस्ट्री आहे आणि पायनॅपल पेस्ट्री आहे. थोडेसेच ग्लास केक उरलेले आहेत, ग्लास पेस्ट्री उरलेले आहेत. मी पाण्याच्या बॉटलसुद्धा सेल करण्यासाठी ठेवलं होतं. छोट्या आणि मोठ्या दोन्हीही बॉटल्स मी इथे ठेवलेल्या होत्या. आणि आजूबाजूला तुम्ही पाहू शकता सर्वांची आता स्टॉल लावण्याची गडबड आहे. शिवाय इथे जो माझा हॉटकेस आहे तो मी इथे प्रीहीट करायला लावून दिलेला आहे. तर इथे कॅरेटमध्ये मी एवढे खारी पॅटीस आणलेले आहेत. जवळपास 100 खारी पॅटीस आहेत, ते रेडी आहेत, कॅरेटमध्ये भरून आणलेले आहेत. आता हे इथे तुम्ही हॉटकेस पाहू शकता. आता या हॉटकेसमध्ये एक एक करून हे जे खारी पॅटीस आहे ते मी पूर्ण लावून घेते. यामध्ये जवळपास या इतका मोठा हॉटकेस आहे आणि यामध्ये जवळपास 100 जे आपले खारी पॅटीस आहे ते बसतात. तर बघा, तर अशा पद्धतीने हॉटकेस आहे. कंटिन्यू याचं स्पीड 50वर आपल्याला ठेवावं लागतं. इथे वायर चेक करण्यासाठी आलेले आहेत. तर आता हे खारी पॅटीस व्यवस्थित इथे सुरुवातीला लावून घेते या हॉटकेसमध्ये. तर इथे तुम्ही ही बरणी पाहू शकता. इथे मी सॅम्पलसाठी फक्त थोडेसे स्लाइस केक ठेवले होते कस्टमरला सॅम्पल देण्यासाठी आणि एवढीच रूम आम्हाला मिळालेली आहे. तर या छोट्याशा जागेसाठी मी फक्त 5,000 रुपये पे केलेले आहेत. 4 दिवसांसाठी एक टेबल मिळालेला आहे आणि माझा थोडाफार काही सामान आहे तेवढंच आहे. सर्वांनाच एवढे स्टॉल आहेत. ज्यांचा स्टॉल मोठा आहे त्यांच्याकडून रेंट जास्त आहे. तर हे सर्व जे फूड मॉलचे एका साईजचे गाळे आहेत तर यासाठी 5,000 रुपये रेंट मी पे केलेलं आहे. तर आजूबाजूला तुम्ही बघू शकता आईस्क्रीम पार्लरला जास्त रेंट आहे आणि हे सर्व जे स्टॉल दिसत आहेत फूड मॉलचे त्यांना 5,000 रुपये आहे. माझ्या शेजारी पाणीपुरीचा स्टॉल आहे. तर आता पूर्ण इथे तुम्ही बघू शकता पूर्ण हा जो वरचा रॅक आहे इथे मी खारी पॅटीस छान स्टोअर केलेले आहेत, बेक करायला लावलेले आहेत. ठीक आहे, म्हणजे ऑलरेडी बेक झालेले आहेत पण हॉटकेसमध्ये मी ते टाकून दिलेले आहेत. आणि हा जो स्पीड आहे त्याचा कंटिन्यू 50वर ठेवून द्यायचा. छान ते गरम होत राहतात. दोन्ही स्पीड 50वर करून टाकलेले आहेत मी. ॲटोमॅटिक चालूबंद सिस्टीममध्ये ते बेक होत राहतात. पुन्हा एकदा पहा. आणि मशीन बंद करायचं नाही, कंटिन्यू चालूच ठेवायचं. जसे कस्टमर येतील तसं ते फक्त सर्व करायचं, सॉस टाकायचा आणि तसे सर्व करायचे. तर आता तुम्ही इथे पाहू शकता बरीचशी गर्दी चालू झालेली आहे. आता दुपारचे 12 वाजलेले आहेत. तर फूड स्टॉल तुम्ही पूर्ण बघू शकता पूर्ण भरलेला आहे. आणि आम्ही मार्केटिंग करण्यासाठी एक माईक आणलेला आहे. 20 रुपये खारी पॅटीस घ्या स्लाइस केक. आता शिव थोडंसं मार्केटिंग करतोय तर असा माईक आणलाय आणि शिव बोलतोय. बोल शिव, चल. चला खारी पॅटीस 20 रुपये, गरम खारी पॅटीस. चला बिस्लरी घ्या पेस्ट्री 20 रुपये, खारी पॅटीस 20 रुपये, बिस्लरी 10 रुपये. बघा कसा बोलतोय बघा तो. 10 रुपये. एकदम छान आणि खूप छान रिस्पॉन्स आहे. आमच्या काउंटरचा पण एकदम छान रिस्पॉन्स आहे. जो स्लाइस केक मी बनवलेला आहे त्याला तर अगदी उत्तम रिस्पॉन्स येतो आहे आणि पेस्ट्री, ग्लास पेस्ट्री याला पण छान एकदम रिस्पॉन्स येतो आहे. तर इथे बघू शकता तुम्ही. तर बघा कस्टमर बसलेले आहेत, खारी पॅटीस खात आहेत आणि शिव आणि सोन्या मस्तपैकी कस्टमर करत आहेत आणि
गर्दी झाली आहे, भरपूर गर्दी झाली आहे. इथे सोन्याचे पप्पा पण खारी पॅटीस ट्राय करून पाहतात. कसे खारी पॅटीस? हां एकदम मस्त. एकदम मस्त. भरपूर गर्दी झाली आहे बघा. गरम आहे. आमचा सोन्या बघा कसा मस्त मार्केटिंग करतोय, सगळ्यांना मस्तपैकी आवाज देतोय. स्लाइस केक ट्राय करायला देतोय. स्लाइस केक 40 रुपये पॅकेट आहे. हां गरम आहे ते सॅम्पलला ठेवले फक्त. देऊ का? किती 2 किती होतं काय देऊ व्हिडिओ काढताय काय? हां आमचं सोन्या बघा कसं मस्त मार्केटिंग करतोय आणि मस्तपैकी असं कॅशियर सारखी अशी मस्त कंडक्टर सारखी पर्स अडकून फिरतोय. 20 रुपयाला भेटतं. आणि आमचं शिव बघा तर एकदा तुम्ही नक्की या आणि आमच्या स्टॉलला भेट द्या. पहा मनसरमध्ये जर कधी आलात तर स्टॉल आत्ता या 2 दिवसात आलात तर स्टॉलला नक्की भेट द्या. नाहीतर मग कधीही मनसरवरून जात असाल तर नक्की माझ्या बेकरीला सुद्धा भेट द्या. तर आता दुपारचे वाजलेले आहेत 4 आणि तुम्ही पाहू शकता की आजूबाजूला आवाज आहे, गर्दी आहे आणि तो माझ्या अवतारावरून तुम्हाला समजतच असेल. खूप थकली आहे मी, खूप टायर्ड झाली आहे आणि थोडा वेळ रेस्ट करते आहे. पण अजूनही स्टॉलच्या बाहेर तुम्ही पाहू शकता खूप गर्दी आहे. पेस्ट्रीज वगैरे सर्व काही मस्तपैकी सेल होत आहे. तर पाहू शकता तुम्ही खूप गर्दी आहे पूर्ण सगळीकडे स्टॉलवरच. हे बघा फार गर्दी आहे फार. आणि इकडे शेजारी बाजूला आईस्क्रीमचा स्टॉल आहे आणि तिथे सुद्धा एकदम खूप गर्दी आहे. हो ऐका ना एवढा केक पार्सल करा. कोणता? हळूच काढ. तर एक आईस केक आता पॅक करून देते आहे. 100 रुपीचा मी पाव किलोचा केक बनवला आहे, तो पॅक करते आहे. हो शिव कॅमेरा तर ठीक आहे. आता इथे गाईज हे बघा म्हणून मी केक पॅक करते आहे. गाईज नाही सॉरी व्ह्यूवर्स मानायचं होतं की गेमच्या नादात पण आवाज येतोय का? आता खूप तुम्हाला हा ब्लॉग जरा गडबड वाटेल. थोडासा माझ्याकडून डॅमेज झाला आहे केक पण काही हरकत नाही. आणि आता एवढी गर्दी म्हटल्यावर टेबलवर पण खूप पसारा झाला आहे. सगळं आवरून अजून खूप ॲक्च्युली खूप त्रास होतो आहे. अजून 2 तास तरी आहे. प्लीज सबस्क्राईब करा गाईस तिला, ती खूप छान व्हिडिओ बनवते. आणि आमचा चिनो पण एकदम भारी आहे. भारी फिल्म जाऊ का? कोणासोबत आले? कोणासोबत आले? क्लासमधले बॉईज आले तर तुला मी विचारायला की मैत्री आहे का नाही? मैथिली आत्ताच गेली मग अशी. हां का? बाय. हे काय झाली? हां प्रांजल ते आज करायचं चांगलं वाटतंय जरा इकडे. खाली ओरडतो हा ओरडतो पण कसला पुढे संपली मस्तानी संपली. काय घ्यायला आले इकडं? काय घ्यायला आले? मस्तानी बघायला आले. 70 रुपये 80 रुपये केक आईस केक. केक शॉप. आज तुझा आवाज बसणार आहे. आवाज 2 दिवस बोला येणार नाही आता. तर आता स्लाइस केकची पुन्हा कंटेनर मी आणलेले आहेत बेकरीवरून कारण की स्लाइस केकचा मस्त सेल होतो आहे एकदम छान. आणि सोबतच हे जे ग्लास केक आहे त्याचं पण छान सेल होतं. बघा आमचा सोन्या किती छान ओरडते स्लाइस केक. अजून काय आहे सोन्या आपल्याकडे? ओरड. स्विस रोल रम बॉल जोरात 97 रुपये 98 रुपये केक. 97 रुपये 98 रुपये केक आहे कारण की जो 99 रुपये आहे तो एकदम कॉमन आकडा झाला आहे असं सोन्याचं म्हणणं आहे. सो 97-98 रुपये केक असं त्यांनी प्राइसिंग लावलं आहे. आणि गाईज एक लक्षात ठेवा आमचे केक व्हेज असतात. 97 रुपये 98 रुपये केक.
माणसामध्ये पहिल्यांदाच. माणसांमध्ये पहिल्यांदा 97 रुपये 98 रुपये केक आहे केक. 20 रुपये. काय खारी पॅटीसचे पण कस्टमर आले, सो खारी पॅटीस आता सर्व करतोय. किती पाहिजे? एकच का? आमच्या शेजारी एक मस्त काउंटर आहे शेव पावचा, एकदम ट्रेंडिंग आहे, नवीन आहे, युनिक आहे. त्यात दादा बनव ना, एखादं बनवून ठेव ना बाजूला. एक बनवचं तर आपण पाहूया आपण कसा बनवताय. आधी त्यांनी पाव कट करून घेतलाय आणि मग त्याला लावली आता ग्रीन चटणी, त्यावर सॉस, काकडी, टोमॅटो, कांदा आणि मग तो जाणार आता तव्यावर. छान तव्यावर आपण जशी कच्ची दाबेली सर्व करतो तसाच हा शेवपाव सर्व करायचा आहे. आता सर्व करणार. आता त्यावर लाल शेव, वा वा, पुन्हा सॉस आणि थोडंसं मेयोनीज, वा वा, आणि थोडंसं चीज पण भारी आहे. फुल्ली लोडेड विथ चीज. आणि असं कटिंग करून आपण ते सर्व करतो. प्राईस काय याची? 30 रुपये. 30 रुपये, फक्त 30 रुपये. चीज शेव पाव. ओके, डन. प्लेट रेडी आहे. तर आत्ता संध्याकाळचे वाजलेले आहेत 7:30 आणि आता स्टॉल बंद होण्याची वेळ झालेली आहे. ॲक्च्युली टायमिंग आहे 6 ते 6:30 पर्यंतचा, पण आज रविवार असल्यामुळे आणि शेवटचा दिवस असल्यामुळे, म्हणजे गर्दीचा शेवटचा दिवस असल्यामुळे ॲक्च्युली उद्यापर्यंतसुद्धा आहे, सोमवारी पण आहे, पण रविवारी जास्त रश असतं, त्यामुळे 7:30 ते 8 वाजेपर्यंत त्यांनी परमिशन दिली होती स्टॉल चालू ठेवण्यासाठी. तर आता तुम्ही बघू शकता इथे पूर्ण स्टॉल आता बंद व्हायला लागलेले आहेत. पब्लिक जरा कमी झालेलं आहे आणि आता वाजलेले आहेत 7:30 आणि आमचं पण स्टॉल आता बऱ्यापैकी सर्व संपलेलं आहे. तुम्ही पाहू शकता काउंटर बरेचसे रिकामे झाले. आणि सोन्या पण इथे थकलेला आहे, थकलेला दिसतो एकदम. गेलाय सोन्या. जानेवारी 2023 मध्ये पैसे कमी होते. कशी वाटली भाऊजी तुम्हाला खारी पॅटीस? मस्त होते एकदम छान. एकदम छान ना. अजून पेस्ट्री सुद्धा एकदम भारी होती, फ्रेश. आत्ता वाजलेले आहेत शार्प 8 आणि आता पूर्ण स्टॉल सगळे बंद झालेले आहेत. एकदा तुम्हाला दाखवते. तर पूर्ण सगळे स्टॉल बंद झाले आहेत आणि काउंटर पण आता बऱ्यापैकी रिकामा झालेला आहे. तर तुम्ही पाहू शकता सगळे स्टॉल आता सगळ्यांनी आवरावरी करायला घेतली आहे. तर सोन्या पण आमचा खूप दमला आहे बिचारा, खूप मार्केटिंग करत होता, खूप ओरडलाय जोरदार. कसं ओरडत होता सोन्या? खारी भेटेस 10 20 रुपये 20 रुपये केक 97 रुपये 98 रुपये 97 रुपये 98 रुपये फक्त आहे. तर आम्ही छोटे केक बनवले होते, जसं मी आधी तुम्हाला सांगितलं आहे. अगदी पावसाचेच केक होते आणि 99 रुपये एकदम सगळ्यांना प्राईस माहिती झालेली. 99 रुपये तर सगळेच म्हणतात 99 म्हणून आपण म्हटलं आपण वेगळं काहीतरी करावं म्हणून म्हटलं 97 रुपये 98 रुपये. तर कसा होता आजचा दिवस सोन्या? दिवस खूप छान होता ना. आज दमलोय पण दमल्यासारखं वाटतंय. दमल्याची मजा येते आज. काम केल्याचा आनंद भेटतो. काम केल्याचा आनंद आणि गिराईक झालं त्याच्यामुळे खूप असं भारी वाटतंय. तरी किती कॅश जमली असेल दाखव बरं जरा. कॅश आज तर पिशवी भरलेली दिसते, कालच्या पेक्षा तर जास्तच झाली असेल असं मला तर वाटतंय. वा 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 वा, चांगला गल्ला झालाय, चांगला गल्ला जमलाय सोन्यानी. तर पाहू शकता तुम्ही मस्त गल्ला जमलाय आमचा. गल्ला पण जमलाय आणि ताईचा मूड पण जमलेला दिसतोय. सकाळी ताईचा मूड खूप पडलेला होता, गिराईक नाही. ताई मला म्हणत होते सोन्या अरे काय करायचं. ताईला म्हटलं थांबा मी आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका. आणि खरंच सांगते इतकी हेल्प झाली त्याची.
इतकं छान मार्केटिंग करत होता जोरजोरात आवाज देऊन. आणि आज खरं तर खूप म्हणजे काल पण आणि आज पण एकदम सॅटिस्फॅक्शन मिळतं आहे. आणि आमच्या दोघांच्या चेहऱ्यांवरून तुम्हाला जाणवतच असेल की आमचे चेहरे कसे झालेत. आम्ही अक्षरशः किती दमलेलो आहोत. काय म्हणतो तर आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटलाय मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय. काळजी घ्या, हसत राहा. आणि तुम्हाला सुद्धा जर असे कृषी प्रदर्शनमध्ये स्टॉल लावायचे असतील, फूड मॉलमध्ये स्टॉल लावायचे असेल तर नक्कीच ट्राय करा. खूप छान रिस्पॉन्स मिळतो खरं तर. ही सुरुवात करण्यासाठी हा जो चान्स आहे तो एकदम बेस्ट आहे. तर तुम्ही करू शकता. मी ही पहिल्याच वर्षी स्टॉल लावलेला आहे आणि पहिल्या दिवशी माझा मिनिमम 800 ते 900 रुपये फक्त सेल झाला होता. आणि त्यामुळे मी नर्वस झाले होते. म्हणजे अप्स अँड डाऊन्स येत राहतात की आम्हाला असं वाटत होतं की ॲटलिस्ट आपलं जे रेंट आहे ते तरी सुटतं आहे की नाही. एवढ्या स्टॉलसाठी फक्त आम्ही 5000 रुपये रेंट दिले 4 दिवसाचं. सो आम्हाला असं वाटलं आहे की ठीक आहे चल प्रॉफिट नाही झालं तरी चालेल पण लॉस नको व्हायला. पण कालचा आणि आजचा सेल खूप छान झाला आहे. सो चला आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय.